विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस लोणावळ्यात आहेत, आपण थेट जाऊयात. असं आहे की मी सामनामध्ये काय म्हटलंय याच्यावर कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी बोलणार नाही. पण एक गोष्ट, असंवेदनशीलता कशाला म्हणतात ती याला म्हणतात. म्हणजे मागच्या सरकारवर, मग त्याच्यात नाही जमलं तर केंद्र सरकारवर. आता प्रश्न असाही उपस्थित करता येऊ शकतो की मागच्या सरकारमध्ये पूर्ण 5 वर्ष आरोग्यमंत्री कोणाचे होते? ते शिवसेनेचे होते. पण असं मी बिलकुल म्हणणार नाही, आमच्या सरकारमधले होते. ही असंवेदनशीलता आहे. मुळात उत्तर या गोष्टीचं दिलं पाहिजे की मेमध्ये या ठिकाणी 1.5 कोटी रुपयाची मागणी ही तिथल्या फायर इक्विपमेंटकरता केली होती. 6 महिने हे सरकार त्याच्यावर कारवाई करू शकलं नाही. बिल्डरांचे प्रश्न आले, त्यांचं प्रीमियम कमी करायचं आहे तर धावधाव करून करतात. या ठिकाणी रेडी रेकनर कमी करायचं आहे, धावधाव करून करतात. पण साधं या दवाखान्याकरता 1.5 कोटी रुपये हे सरकार देऊ शकलं नाही. पण ते मला माहिती आहे, ते सामनाला दिसू शकत नाही. त्यांना केवळ केंद्र सरकारवर प्रत्येक गोष्ट कशी टाकता येईल, त्यामुळे अशा प्रकारचा प्रयत्न हास्यास्पद आहे आणि असंवेदनशील आहे. आत्ता संवेदनशीलतेनं एकतर सगळीकडचं ऑडिट झालं पाहिजे, दुसरं अद्यापही एकाही व्यक्तीवर कारवाई, म्हणजे मुख्यमंत्री जाऊन आले तर आमची अपेक्षा होती की कारवाई होईल, काही वाढीव मदत पीडितांना मिळेल, पण पीडितांच्या कुटुंबांना मिळेल असं कुठेही होताना दिसत नाही. अतिशय असंवेदनशील सरकार आणि टोलवाटोलवी करणारं सरकार. दिल्लीमध्ये शरद पवारांच्या निवासस्थानी डाव्या नेत्यांची बैठक होती आहे शेतकऱ्यांच्या मुद्द्याला धरून. शेतकऱ्यांशी थेट संवाद साधण्यापेक्षा राजकीय प्लॅटफॉर्मवर हा मुद्दा आणण्याचा प्रयत्न केला जातोय. मला असं वाटतं की आत्ता जर आपण दिल्लीचं आंदोलन बघितलं तर याच्यामध्ये साधारणपणे डावे लोकच आता त्याची सगळी त्याचं नेतृत्व करत आहेत आणि काही मग वेगवेगळ्या प्रकारचे लोक आहेत. आणि शेतकरी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सुरुवातीच्या काळात होते, परंतु आता ते देखील मोठ्या प्रमाणात निघून गेले आहेत. कारण शेतकऱ्यांच्याही हे लक्षात आलं आहे की केंद्र सरकार सगळ्या मागण्या मान्य करत असताना केवळ या ठिकाणी हे आंदोलन चाललंच पाहिजे या हेतूनं काही लोकं चालवायचा प्रयत्न करत आहेत. पण मला विश्वास आहे केंद्र सरकार पूर्ण डायलॉग करते आहे, संवादातनं प्रश्न सुटतात, त्यामुळे ते सुटतील. आणि जे काही नेते आता बैठका करत आहेत आणि याला राजकीय काही समजा चेहरा देण्याचा प्रयत्न झाला तरी फार तो यशस्वी होईल असं मला वाटतं. वरुण सरदेसाई यांना सुरक्षा देण्यात आली आहे, त्याच्यावर आक्षेप घेतलाय विरोधकांनी. वरुण देसाई यांना सरदेसाई यांना कुठल्या आधारावर सुरक्षा देईल असा प्रश्न विचारला. वरुण द्या, खालून द्या, याला द्या, त्याला द्या, तुमच्या मनात असेल त्याला द्या. असं आहे की मी कालही बोललो, हे सिक्युरिटी काढणं आणि ठेवणं याने आमच्यावर काही परिणाम होत नाही, त्यामुळे आम्हाला काही त्याची चिंता नाही. आम्ही बिना सिक्युरिटीचे फिरणारे लोक आहोत. आहे तेवढी सिक्युरिटी बस आहे, ती ठेवली नाही तरी आम्हाला काही अडचण नाही. मी वर्षानुवर्ष अगदी प्रदेशाचा अध्यक्ष असताना देखील एक साधा सिक्युरिटी गार्ड माझ्याजवळ नव्हता. मी गडचिरोलीलाही जायचो, सिरोंचालाही जायचो, सगळीकडे जायचो. आजही मी 100% एकही गार्ड मला दिला नाही तरी संपूर्ण महाराष्ट्र फिरू शकतो. त्यामुळे आमची त्याच्यावर कुठली तक्रार नाही, आक्षेप नाही. काल आमचे नेते चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितलं की जे काही आमचे गार्ड काढले आहेत ते महिलांच्या सुरक्षिततेकरता तुम्ही त्या ठिकाणी उपयोगी आणा, त्यामुळे मला या संदर्भात काही म्हणायचं नाही. पण हे खरं आहे की या सगळ्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करायच्याऐवजी जरा भंडारेसारख्या घटनेवर अधिक लक्ष सरकारने केंद्रित केलं पाहिजे. मध्य प्रदेशमध्ये शाळा उभारली जाते, त्याच्यावर तुमची भूमिका काय? नथुराम गोडसेंचं समर्थन या देशात कोणीही करू शकत नाही. देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा ज्यांनी खून केला, ज्यांची हत्या केली, असा व्यक्ती या देशामध्ये त्याचं महिमामंडन होऊ शकत नाही. अशा प्रकारे जर कोणी करण्याचा प्रयत्न करत असेल तर ते चूक आहे, त्याचं समर्थन होणार नाही. सर, हिंदी में जानना चाहिए, बर्ड फ्लू का संकट जो है पूरे देश भर में फैलता जा रहा है, उसको लेकर के आपकी क्या प्रतिक्रिया?
सांग मराठी मराठी निघून मला याची कल्पना नाही. पहिली गोष्ट तर अशी आहे की या ठिकाणी ज्या प्रकारे ती घटना घडलेली आहे त्याच्यामुळे सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी सातत्याने जनतेकडनं देखील होती आहे. कारण एखादा जर ॲक्सिडेंट असेल तर त्याच्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा होत नाही, पण जाणीवपूर्वक कुठल्या तरी प्रकारे जी कारवाई करायला पाहिजे होती ती न केल्यामुळे, काही लोकांनी आपलं कर्तव्य पार न पाडल्यामुळे जर एखादी घटना झाली असेल तर तो सदोष मनुष्यवधच आहे. आणि म्हणून तशा प्रकारे त्या ठिकाणी कारवाई व्हावी अशी जनतेची मागणी आहे. आज मला असं वाटतं भंडारा बंद देखील त्याच्याकरता केलेला आहे. सर, चर्चा सुरू आहे की कॅबिनेटमध्ये औरंगाबादच्या नामांतराचा प्रस्ताव आणला जाईल अशी एक चर्चा सुरू आहे. राजकीय खेळ बघताय का? आणला तर आम्ही स्वागत करू. असं आहे की आता या संदर्भातलं उत्तर हे शिवसेनेला विचारलं पाहिजे ना. म्हणजे असं जर दुसऱ्या कोणी म्हटलं असतं तर मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा प्रयत्न, मुंबईचे तुकडे करण्याचा प्रयत्न अशा प्रकारे सामनात अग्रलेख आला असता. अस्लम शेख बोलल्यामुळे येत नाही अग्रलेख.